नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, सोनाली कुलकर्णी मराठी चित्रपटसृष्टीमधली एक आघाडीची अभिनेत्री म्हणून आपण तिच्याकडे पाहतो. सोनालीचं सौंदर्य, सोनालीचा अभिनय, सोनालीचं प्रेझेंटेशन हे नेहमीच हटके आणि वेगळं असतं. सोनालीचं नृत्य हे जबरदस्त आहेच आहे. त्याच्यामुळे सोनाली गेली अनेक वर्ष मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आपला पाय रोवून आहे आणि आजही तिला वेगवेगळ्या भूमिकेत पाहण्यासाठी तुम्ही आम्ही सगळंच मराठी रसिक आतुरलेले असतो, पाहण्याची त्यांची वाट बघत असतो आपण. तर आत्ता लवकरच एक चित्रपट सोनालीचा येत आहे जो बहुभाषिक चित्रपट आहे. तो चित्रपट म्हणजे मंगल मर्दिनी छत्रपती ताराराणी. ताराराणी यांच्या आयुष्यावर आधारलेला हा चित्रपट, ज्या चित्रपटामध्ये छत्रपती ताराराणींच्या भूमिकेत सोनाली कुलकर्णी आपल्याला दिसणार आहे. मागच्या वेळेसुद्धा सोनाली कुलकर्णी यांनी ज्या ऐतिहासिक भूमिका निभावल्या होत्या त्या सगळ्याच भूमिकांना प्रॉपर न्याय दिलेला आहे. त्याच्यामुळं छत्रपती ताराराणीच्या या भूमिकेतसुद्धा सोनाली अतिशय सुंदर दिसणार आहे, अतिशय अप्रूप दिसणार आहे, याच्यात काहीच डाऊट नाही आहे. सोनालीच्या या संपूर्ण करिअरमध्ये आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेलेला आहे, कारण मराठी सोबत हिंदी चित्रपटामध्ये सोनाली कुलकर्णी आपल्याला दिसलेलीच आहे, पण थोडंसा पुढचं पाऊल तिने उचललेलं आहे, कारण लवकरच मल्याळम चित्रपटामध्ये सोनाली कुलकर्णी आपल्याला दिसणार आहे आणि तेही मल्याळमचे सुपरस्टार मोहनलाल यांच्यासोबत सोनाली आपल्याला या चित्रपटामध्ये दिसणार आहे. अशी अपेक्षा करूया की ज्या पद्धतीने सोनालीने आपल्या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आपला एक वेगळा पाय रोवलेला आहे, आपलं एक वेगळं अस्तित्व दाखवून दिलेलं आहे, तसंच तमिळ आणि मल्याळम आणि तेलुगू सृष्टीमध्ये सुद्धा, साऊथमध्ये सुद्धा सोनाली आपली काहीतरी वेगळी जादू दाखवेल याची मला पूर्ण खात्री आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या छान छान बातम्या पाहण्यासाठी, अशाच प्रकारच्या चित्रपटविषयी न्यूज पाहण्यासाठी नक्कीच आमच्या या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट नक्की करा बरं का. थँक्यू.